हॅलो, नमस्कार. कशा आहे तुम्ही सर्वजण? आय होप तुम्ही सर्वजण चांगलेच असणार आहे. आज मी बऱ्याच लोकांच्या प्रश्नाचे उत्तर देणार आहे, कारण की प्रत्येकाच्या मनात हाच प्रश्न आहे. मी कोणाच्या लाईव्हवर गेले तरी किंवा मला व्हॉट्सअपला विचारणं किंवा मला कमेंट करणं की आरती तुझं पेमेंट आलं का, तू महिन्याला किती पैसे कमवते आणि आतापर्यंत मी किती पैसे कमवले, या सर्व प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. खरं बघायचं म्हटलं तर माझं चॅनल 7-8 महिन्या अगोदरच मॉनिटाईज झालेलं आहे. पहिले मी लाईव्ह घेत होते, लाईव्हच्या मार्फत माझे सबस्क्रायबर 1000 सबस्क्रायबर झाले होते आणि मी लाईव्ह 2-2, 3-3 घंटे घेत होते. त्याच्यामुळे वॉच टाईम माझा एका महिन्यातच कंप्लीट पण झाला आणि वॉच टाईम पण. चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर मी लाईव्हला येणं बंद केलं, कारण की मला पर्सनलीच लाईव्हला येणं आवडत नव्हतं, कारण की एवढे 2-2, 3-3 घंटे बसायला माझ्याच मनाला कुठंतरी मला खपलं नाही आणि मी लाईव्हला येणं बंद केलं. पण मी व्हिडिओ चालू केले टाकणं. जो लाईव्हला मला प्रतिसाद भेटत होता तसा मला व्हिडिओला भेटला नाही. खरं बघायचं म्हटलं तर तो आतापर्यंत पण भेटला नाही. काही माझे सबस्क्रायबर आहेत चांगले की ते पहिल्यापासून सपोर्ट करतात आणि आतापर्यंत करत आलेले आहे. खूप चांगले माझे सबस्क्रायबर आहे काही. पण कसं आहे माहिती आहे का, असं 10 जण, 100 जण, 200 जणांना की सपोर्ट केला तर ते नाही ना होत नाही. याला खूप सपोर्ट लागतो, खूप लोकांचा सपोर्ट लागतो, तेव्हा कुठं चॅनल सक्सेस होतं. तर मुद्द्यावर येते. मग मी माझे लाईव्ह घेणं बंद केलं. मग मी व्हिडिओ बनवायला लागले तर मला एवढा सपोर्ट भेटला नाही. मग त्याच्यानंतर माझं हे घराचं काम चालू होतं, मी तिकडं थोडं मला प्रॉब्लेम यायला लागला तर मी एवढे व्हिडिओ बनवले नाही. तरी मी शॉर्ट व्हिडिओ टाकले तर 1-2 माझे व्हिडिओ व्हायरल झाले होते त्याच्यात. तरी पण मी कंटिन्यू काम केले नाही, मी व्हिडिओ टाकतच होते. म्हणजे आवाज येतो तरी पण मी कंटिन्यू व्हिडिओ टाकतच होते. म्हणजे माझा गॅप होत होता व्हिडिओ टाकायला, 1 दिवस किंवा 2-3 दिवस असं मी टाकत होते. पण असं तर चालतं ना यूट्यूबमध्ये की 2 दिवसाला पण टाकू शकतो किंवा हप्त्याला टाकू शकतो किंवा महिन्याला टाकू शकतो. पण तुमचं कंटेंट चांगलं पाहिजे, क्वालिटी चांगली पाहिजे, सर्व चांगलं पाहिजे. शिवाय म्हणजे चांगलं असलं तरी ते पब्लिकला आवडायला पाहिजे. हा मेन मुद्दा आहे की पब्लिकला आवडायला पाहिजे. पब्लिक का तुमची अशी व्हिडिओ बघणार आहे, तुमच्या लाईफमध्ये घडणाऱ्या गोष्टी आहे का नाही, असं पण आहे. पण असू दे, आता काय आपल्याला जास्त काही एवढं येत नाही. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, सोपट नाही खरं म्हटलं तर. त्याला टीम लागते, सर्व काही गोष्टी परफेक्टच लागतात. जे लोक व्हिडिओ बनवत असेल ते सक्सेस असेल चांगल्या प्रकारे, त्यांना माहीतच आहे की यूट्यूबला काम करायला एक पिक्चरच समजा, पिक्चरला कसं मेहनत लागते करायला, वर्ष 2-2 वर्ष जातात त्यांचं पिक्चर बनवायला. तसंच यूट्यूबला 10 मिनिटाचं काही व्हिडिओ बनवणं पण चांगला लागतो. ते नशीब त्यांचं की त्यांना काही पण टाकलं व्हायरल होतं, त्यांचं लक असावा, त्यांचं नशीब असावा, ते विषय वेगळा आहे. तर माझं चॅनल मॉनिटाईज होऊन 6-7 महिने झाले. तर माझे $10 मी एका महिन्यात कंप्लीट केले होते, $10. पण त्याच्यानंतर मी कंटिन्यू काम केलं नाही. तरी पण मी हप्त्यातून 1-2दा व्हिडिओ टाकत होते, शॉर्ट व्हिडिओ पण टाकतच होते. तर माझं चॅनल एवढं खाली गेलं ना की मला यूज येणंच बंद झाले. म्हणजे 50-60 असे आतापर्यंत मला यूज येतात, 50-60 येतात. आता कुठं माझे 1-2 व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ व्हायरल झाले म्हणून 200-300 व्ह्यूज यायला लागले. मग असे व्ह्यूज येतात तर तुम्ही सांगा ना डॉलर किती जमा झाले असेल माझे. कारण की तुम्हाला किमान महिन्याचे 30-40 व्हिडिओ टाकायला लागेल आणि त्या प्रत्येक व्हिडिओला 10,000 तरी यूज यायला पाहिजे. तेव्हा कुठं तुम्ही 15,000 पर्यंत तुम्हाला महिन्याचं पेमेंट येईल. तर तुम्ही सांगा ना, ज्या लोकांना 50, 100, 200 यूज येतात ना त्यांना 2 वर्ष पण एक पेमेंट भेटणार नाही. म्हणजे तुम्हाला $100 जमा करायचे आहे. $100 म्हणजे 7,500 पर्यंत भेटतात. तर तुम्हाला ते $100 जमायला 2 वर्ष लागेल तरी तुमचं पेमेंट येणार नाही. अशी खरी हकीकत म्हणजे ह्या यूट्यूबची आहे. आणि मी आतापर्यंत माझे तुम्हाला साईडला दाखवते माझे डॉलर किती जमा झाले. म्हणजे 1.5 वर्ष झाले मी चॅनल चालू केलं आहे. चॅनल मॉनिटाईज तर एका महिन्यातच केलं मी, पण त्याच्यानंतर मला $15 माझे जमा झाले आत्तापर्यंत. तर तुम्ही बघा ना किती हार्ड असेल यूट्यूब. म्हणजे यूजच आहे, बघण्यावर आहे. सर्व खेळ हे बघण्यावर आहे. जेवढा वेळ तुमचा व्हिडिओ चालेल, जेवढा वेळ तुम्ही लोक बघणार तुमचे व्हिडिओ, तसे तुमचे डॉलर जमा होणार. लोक बघणारच नाही आणि शिवाय लोक बघितले समजा तरी यूट्यूबनं तुमचा व्हिडिओ दुसऱ्यापर्यंत पाठवलाच नाही. यूट्यूबच्या पण हातात आहे ना, त्यांना व्हिडिओ व्हायरल केला प्रत्येक ठिकाणी, म्हणजे इम्प्रेशन भेटलं, पाठवलं आणि तेव्हाच ते म्हणजे दोन्ही पण गोष्टी मिळून पब्लिक आणि यूट्यूब या दोघांचा पण सपोर्ट असला तेव्हाच चॅनल सक्सेस होता आणि तुम्ही महिन्याच्या महिना पगार घ्यायचा. आणि असं माझ्यासारख्यांचं काय होतं, आम्ही एक पगार पण घेतला समजा 1.5 वर्ष लागले, एक पगार पण घेतला, 200, 300, 400 व्ह्यूज यायला लागले प्रत्येक व्हिडिओला. भले 50 व्हिडिओ बनवले महिन्याचे, 200-300 व्ह्यूज येत असेल तरीही 7-8 महिन्यानं वर्षानं आम्हाला एक पेमेंट भेटणार, म्हणजे 7,500 भेटणार. तर दुसरं पेमेंट कधी भेटणार, ही खरी हकीकत यूट्यूबची आहे. ज्या लोकांना पब्लिकचा सपोर्ट आहे ना, काही नाही व्हिडिओमध्ये त्यांच्या काही नाही तरीही सपोर्ट आहे ना, त्यांचं नशीब खूप चांगलं आहे.
पण त्या लोकांना खूप माज आलेला आहे खरं म्हटलं तर, कारण की त्यांना व्हॅल्यूच नाही पब्लिकची. कारण की आमच्यासारख्याला विचारांना व्हिडिओ नाही म्हणजे बघत कसं होतं, आपण एवढी मेहनत घेतो, मेहनत म्हणजे का सर्वच घेतात खरं म्हटलं तर, आपण कुठंतरी कमीच पडत आहे म्हणूनच आपले व्हिडिओ व्हायरल होत नाही अशी पण गोष्ट आहे. आपण कंटिन्यू राहत नाही आणि कंटिन्यू राहिल्यापेक्षा पण यूट्यूबला तुम्ही हप्त्यातून टाका किंवा महिन्यातून टाका, पण क्वालिटी कंटेंट चांगला हवं. जे पण तुम्ही रोजचं दाखवत असेल तर तिच्यात काहीतरी वेगळं पण हवं. लोक कशाला बघतील हे पण मोठा प्रश्न आहे ना. लोकांना पण त्यांचा एवढा अनमोल वेळ आपल्यासाठी देत असेल तर त्यांना पण काही बघण्यासारखं हवं ना. कारण की प्रत्येक लोकांना आपण आवडू शकत नाही, कारण की आपले व्हिडिओ आवडू शकत नाही ना बघायला. त्याच्यासाठी कंटेंट चांगलं हवंय, सर्वच गोष्टी आहे. तर मी तुम्हाला सांगितलंच आहे आतापर्यंत, तुमचा जो गैरसमज आहे आतापर्यंत. कारण की बरेच लोक मला अशी पण म्हणतात की पेमेंट घेतलं म्हणून लाईव्ह बंद केली. तसं काही नाही आहे, ते माझ्याच मनाला खपत होतं कुठंतरी म्हणून मी लाईव्ह बंद केली. आणि लाईव्ह कशी आहे, ज्या लाईव्ह घेतली ना तर ती तुमचं 2-3 दिवस समजा ती लाईव्ह चालते, त्याच्यानंतर लाईव्ह कोणी बघत नसते. व्हिडिओ कसा आहे, जसं म्हणजे जोपर्यंत तुमचं चॅनल आहे तो चालतच राहतो, म्हणजे बघणारे असले की तो चालूच राहतो. तो सर्चमध्ये येतो, लाईव्ह एवढ्या सर्चमध्ये येत नाही, म्हणून मी लाईव्ह बंदच केलं. घेईल मी थोड्या दिवसानं पण लाईव्ह, म्हणजे करीन प्रयत्न लाईव्ह पण घेण्याचा, तुमचा सपोर्ट असला तेव्हा. तर आता मी एवढंच म्हणू शकते की आता मी चांगले व्हिडिओ बनवणार, चांगलं कंटेंट. प्रयत्न तर माझा चालूच आहे. आतापर्यंत मी जेवढे पण व्हिडिओ बनवले असेल तर खूप कष्टातून बनवले, खूप मेहनत लागली मला ते व्हिडिओ बनवायला पण. कारण की कसं आहे, मी तर काही माझ्या म्हणजे लहानपणापासूनच असं करण्याची इच्छा आहे, पण किडा नाही आहे तसा, म्हणजे असं ॲक्टर म्हणतात ना तसं नाही आहे मी. म्हणजे प्रयत्न करत आहे साऱ्या गोष्टी, आवड आहे पण किडा नाही, आवड आहे पण किडा नाही. असं काय असेल तुम्ही समजून घ्या मला काय बोलायचं आहे म्हणून. तर मी चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि आता तुमच्या प्रश्नाचे उत्तर भेटलंच असेल की यूट्यूबला माझे $15 आतापर्यंत या 1.5 वर्षामध्ये जमा झालेले आहे. तुमचा सपोर्ट असला तर मी 15 दिवसामध्ये पण $100 माझी होऊ शकते, फक्त पब्लिकचा सपोर्ट पाहिजे. तर तुमच्या हातात आहे समोरच्याला पेमेंट भेटायचं का ना भेटायचं, बस एवढंच बोलते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. जे कोणी नवीन असेल हा व्हिडिओ बघत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एकदा तरी तुम्ही माझे व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्ही माझी मेहनत बघा. तुम्हाला आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा, आणि नसेल आवडलं तर नका करू. दुसरं काहीच बोलू शकत नाही. चला बाय. तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू सो मच.